नमस्कार मंडळी, मी प्रणवती. लगन सराईचा सीझन सुरू झाला आहे, तर चला म्हटलं आता त्याच्याद्वारे आपण कविता सादर करायच्या. मग त्या प्रेमाच्या असो, विरहाच्या असो, आनंदाच्या असो की दुःखाच्या असो. तर मी प्रत्येक कवितेला सुरुवात करते. लगन सराई पार्ट 1 विथ पण. लेक आहे पण शेती पाहिजे. आता कसं चालू आहे, प्रत्येकाची परिस्थिती सारखी नसते ना. कोणाकडे शेती असेल तर कोणाकडे नोकरी असते, पण सहसा हे कोणाकडे काहीच नसते. पण हां, मुलगा चांगला असेल तर हे महत्त्वाचं आहे. पण आता प्रत्येक मुलीच्या आईवडिलांना वाटते की मुलगी तर आहे, पण मुलगा असा हवा आहे की एक तर जगाकडे सरकारी नोकरी हवी किंवा मग शेती. तर त्या बापाची एक किंवा त्यामुळे होणारा त्रास, ज्या मुलांना त्रास होत आहे की त्यांचं लग्न जुळत नाही किंवा लग्न होत नाही आहे, त्यांच्यावर आधारित त्यांच्या भावना मी माझ्या कवितेद्वारे व्यक्त करत आहे. तर माझ्या कवितेचा विषय आहे लेक आहे पण शेती पाहिजे. चला कवितेला सुरुवात करूया. लेक आहे पण शेती पाहिजे. हिम्मत किती दाखवते पोरीकडले आहे शेती अशी म्हणायची. हिम्मत किती दाखवते पोरीकडले आहे का शेती अशी म्हणायची. आधी पोरीला विचारा आहे का ताकद शेतीत जाण्याची. आधी पोरीला जाऊन विचारा आहे का ताकद शेतात जायची. शेत नाही पण लेक सुखात नांदेल याची देतो आम्ही हमी. शेत नाही पण लेक सुखात नांदेल याची देतो आम्ही हमी. पण पोरीच्या बापाला शेती पाहिजे चांगल्या पोरात काढते कमी. पण पोरीच्या बापाला शेती पाहिजे चांगल्या पोरात काढते कमी. नसेल शेती सरकारी नोकरी पाहिजे म्हणते. नसेल शेती तर सरकारी नोकरी पाहिजे म्हणते. हुंडा घेतला तर यांना का मग झोमते. हुंडा घेतला तर यांना का मग झोमते. बरं लेक श्रीमंताच्या घरी देऊन कसे म्हणता सुखी राहील. बरं लेक श्रीमंताच्या घरी देऊन कसे म्हणता सुखी राहील. आठवण आहे का त्या लेकीची काय दशा केली जीव लेकीचा कसा जाईल. आठवण आहे का त्या लेकीची काय दशा केली जीव लेकीचा कसा जाईल. शेतात मी सोंगली सोयाबीन तर तुमच्या लेकीला त्याचा असं तरी समजेल का. शेतात मी सोंगली सोयाबीन तर तुमच्या लेकीला त्याचा असं तरी समजेल का. बीज कष्टाचं या गरीबाकडे आहे. बीज कष्टाचं आहे या गरीबाकडे. सांगा ना राजेहो या पोराला लेक मिळेल का. बीज कष्टाचं आहे या गरीबाकडे. सांगा ना राजेहो या पोराला लेक मिळेल का. वरून लेक तुमची शेतात जाणार नाही कारण पायाला चिखल टिकेल. वरून लेक तुमची शेतात जाणार नाही कारण पायाला चिखल टिकेल. मग का तुमच्या लेकीसाठी लावून स्टाईल शेतात. मग का तुमच्या लेकीसाठी लावून स्टाईल शेतात. कसं शेत माझं पिकेल. कसं शेत माझं पिकेल. कविता आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट्सद्वारे नक्की कळवा. ही प्रत्येक भावांवर आधारित असल्यामुळे प्रत्येक भावांच्या मी भावना व्यक्त केलेल्या आहे, तर कवितेद्वारे थोडा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.